Today's chapter is aldehydes, ketones, and carboxylic acid. Now, these aldehydes and ketones and carboxylic acid are the carbonyl compounds. So, the compounds which contain carbonyl group as a substitute as a group, the compounds which contain carbonyl group, that is C double bond O. Such compounds are referred as carbonyl compound, and these aldehydes, ketones, and carboxylic acid are belonging to the carbonyl compound. So the definition of carbonyl compounds is organic compounds containing carbon oxygen double bond, that is C double bond O bond, called carbonyl group, and such compounds are known as carbonyl compound. मग त्याची काही आपल्याला एक्झाम्पल समोर दिलेले अल्डिहाइड आर सी डबल बॉन्ड ओ सिंगल बॉन्ड एच, कीटोन आर सी डबल बॉन्ड ओ सिंगल बॉन्ड आर, कार्बोक्सिलिक ऍसिड आर सी डबल बॉन्ड ओ सिंगल बॉन्ड ओ एच. याच्या व्यतिरिक्त काही अजून आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहेत असाइल हलाइड, ऍसिड अनहायड्राइड, इस्टर अँड अमाइड. आपल्याला दिसतंय की या सगळ्या कंपाऊंड मध्ये कार्बोनिल ग्रुप आहे आणि म्हणून या कंपाऊंडला कार्बोनिल कंपाऊंड्स असं म्हटलं जातंय. आता या चॅप्टर मध्ये आपण 3 कार्बोनिल कंपाऊंडचा स्टडी करणार आहे, पैकी अल्डिहाइड, कीटोन आणि कार्बोक्सिलिक ऍसिड. अल्डिहाइड आणि कीटोन या दोघांचे गुणधर्म जवळपास सारखे आहेत, त्यामुळं त्या दोन्हीचा स्टडी सायमल्टेनियस असेल. तर कार्बोक्सिलिक ऍसिड it belonging to the carbonyl compound, but it have different properties to that of aldehydes and ketone, so we can discuss it separately. So first of all, definitions of these aldehydes, ketones and carboxylic acid. We know that aldehydes are the carbonyl compounds in which carbonyl group is bonded to carbon and hydrogen. जर एखाद्या कंपाऊंड मधला कार्बोनिल ग्रुप एका बाजूला हायड्रोजनला अटॅच आहे आणि एका बाजूला कार्बनला अटॅच आहे, दॅट इज कार्बन ऑफ द अल्किल ऑर अरिल ग्रुप, तर त्या कंपाऊंड आपण अल्डिहाइड्स असं म्हटलंय. किंवा अल्डिहाइडचे अजून एक डेफिनेशन आपण बघितलेले आहे. द फर्स्ट ऑक्सिडेशन प्रोडक्ट ऑफ प्रायमरी अल्कोहोल are also known as aldehyde. Ketones are also carbonyl compound in which carbonyl group is bonded to 2 carbon atoms of alkyl or aryl group. जर कार्बोनिल ग्रुपच्या 2 व्हॅलन्सी ज्या आहेत त्या अल्किल ग्रुपनी किंवा अरिल ग्रुपनी सॅटिस्फाय केले असतील तर तो कंपाऊंड कीटोन या वर्गातला असणार आहे. कीटोनची अजून एक डेफिनेशन आपण बघितलेली आहे, that is first oxidation product of secondary alcohol. कुठलंही सेकंडरी अल्कोहोल घ्या, त्याचा पहिला ऑक्सिडेशन प्रॉडक्ट हा कीटोन असणार आहे. आणि तिसरा कंपाऊंड आपण याच्यामध्ये स्टडी करणार आहे तो म्हणजे कार्बोक्सिलिक ऍसिड. सो कार्बोक्सिलिक ऍसिड इन विच कार्बोनिल ग्रुप इज बॉन्डेड टू ऑक्सिजन ॲटम ऑफ हायड्रॉक्सिल ग्रुप. यामध्ये तो जो काही कार्बोनिल ग्रुप असणार आहे तो कार्बोनिल ग्रुप एका बाजूला कार्बनला अटॅच असणार आहे, कार्बन ऑफ अल्किल ऑर अरिल ग्रुप, आणि दुसऱ्या बाजूला हायड्रॉक्सिल ग्रुपला अटॅच असणार आहे. अशा कंपाऊंडला आपण कार्बोक्सिलिक ऍसिड म्हणणार आहे. आणि याच कार्बोक्सिलिक ऍसिडची काही डेरिव्हेटिव्ह आहेत, मग त्याच्यामध्ये इस्टर्स आहेत, अनहायड्राइड्स आहेत, अमाइड्स आहेत. सो दीज आर द डेरिव्हेटिव्ह ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड. याच्यामध्ये आपण पहिल्यांदा मगाशी जस्ट आपण सांगितलं की अल्डिहाइड आणि कीटोनचा कॉमन आपण डिस्कशन करणार आहे, कारण दोघांच्या प्रॉपर्टी जवळपास सारखे आहेत, मेथड ऑफ प्रिपरेशन ही सारखे आहेत, त्यामुळे दोन्ही एकत्रित आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहे. मग तो पहिला मुद्दा असणार आहे नॉमेनक्लेचरचा. मग नॉमेनक्लेचर मध्ये पहिली सिस्टीम आहे ती कॉमन नेम सिस्टीम,
आणि दुसरी आहे ती IUPAC नेम सिस्टीम. अल्डिहाइडचं जे काही कॉमन नेम आहे ते कशावरून ठरवलं जातं, तर जो कोणता अल्डिहाइड आहे त्याचं ऑक्सिडेशन केलं जातं, त्याच्यापासून कार्बोझायलिक ऍसिड मिळवलं जातं. त्या कार्बोझायलिक ऍसिडच्या नावामधलं आयसी ऍसिड हा सफिक्स काढायचा आहे आणि अल्डिहाइड हा सफिक्स ठेवायचा आहे. सो द कॉमन नेम ऑफ मोस्ट अल्डिहाइड्स आर डिराइव्ड फ्रॉम द कॉमन नेम ऑफ करस्पॉन्डिंग कार्बोझायलिक ऍसिड रिप्लेसिंग द एंडिंग आयसी ऍसिड ऑफ अल्डिहाइड, आयसी ऍसिड विथ अल्डिहाइड. म्हणजे कार्बोझायलिक ऍसिडचं जे कॉमन नेम आहे त्यातला आयसी ऍसिड काढा आणि त्या ठिकाणी अल्डिहाइड हा सफिक्स ठेवा. त्या अल्डिहाइडचं आपल्याला कॉमन नेम मिळून जाईल. द कॉमन नेम्स ऑफ द कीटोन, कीटोनचं कॉमन नेम कसं देता येईल? दॅट इज डिराइव्ड बाय नेमिंग टू अल्किल और अरिल ग्रुप बॉन्डेड टू द कार्बोनिल ग्रुप. याच्यामध्ये कीटोनचं नॉमेनक्लेचर करत असताना पहिल्यांदा अल्किल किंवा अरिल ग्रुपची नावं लिहायची आहेत. अल्किल किंवा अरिल ग्रुपची नावं लिहा आणि त्याच्या पुढं कीटोन हा शब्द ऍड करायचा आहे. आता हे दोन्ही अल्किल किंवा अरिल ग्रुप सारखे असतील तर त्या अल्किल ग्रुपच्या पुढं प्रिफिक्स लावायचा आहे डाय, आणि जर वेगवेगळे असतील वी हॅव टू राईट देम इन अल्फाबेटिकल ऑर्डर. तर या पद्धतीनं अल्डिहाइडचं कॉमन नेम आणि कीटोनचं कॉमन नेम सिस्टीम आपण त्या ठिकाणी बघितलंय. नऊ IUPAC नेम सिस्टीम. आता IUPAC नेम सिस्टीम मध्ये नेहमीप्रमाणे अल्डिहाइडच्या बाबतीमध्ये आणि कीटोनच्या बाबतीमध्ये रूल काय असेल, तर सिलेक्ट लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन कंटेनिंग अल्डिहाइडिक ग्रुप और कीटोनिक ग्रुप. पहिला नियम तोच असणार आहे. लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन निवडायची आहे की ज्याच्यामध्ये अल्डिहाइडिक ग्रुप किंवा जर कीटोन असेल तर कीटोनिक ग्रुप असला पाहिजे. आता थोडंसं नंबरिंग मध्ये थोडासा बदल आहे. जर तो कंपाऊंड अल्डिहाइड असेल तर कार्बोनिल कार्बन ऑफ द अल्डिहाइडिक ग्रुप ऑलवेज गिव्हन नंबर 1. जो कार्बोनिल कार्बन आहे त्याला 1 नंबर द्यायचा आहे. लक्षात आलंय? कार्बोनिल कार्बन इज ऑलवेज गिव्हन नंबर 1 while adjacent carbon as 2, 3, 4, 5 etc. कीटोन मध्ये मात्र त्या कीटोनचं नॉमेनक्लेचर करत असताना जी काही आपण चेन सिलेक्ट केलेली आहे त्या चेनच्या ज्या टोकाकडून कार्बोनिल ग्रुप जवळ आहे त्या टोकाकडून नंबरिंग द्यायचं आहे. सो इन केस ऑफ अल्डिहाइड कार्बोनिल कार्बन always given number 1 and adjacent carbon as 2, 3, 4, 5 etc. while in case of ketone numbering from the end which is nearer to the ketonic group. त्याच्यानंतर पुढचा नियम अल्डिहाइडच्या बाबतीमध्ये एंडिंग E of the parent alkane is replaced by Al while ending E of the parent alkane in case of ketone is replaced by ONE. तर या पद्धतीने आपल्याला काही रूल या ठिकाणी बघितले. त्याच्यानंतर पुढचा रूल असा आहे, थोडक्यात अल्डिहाइड असेल तर अल्कॅनल या पद्धतीने नाव असेल आणि कीटोन असेल तर अल्कॅनोन या पद्धतीने नॉमेनक्लेचर असेल. नेम इंडिकेट द पोझिशन्स ऑफ द सबस्टिट्युएंट इफ एनी बाय प्रॉपर नंबर. जर त्या चेन मध्ये काही सबस्टिट्युएंट असतील त्या सबस्टिट्युएंटची पोझिशन त्या नंबरने इंडिकेट करायचे. कीटोनच्या बाबतीमध्ये जो कार्बोनिल ग्रुप आहे त्याची ही पोझिशन तुम्हाला इंडिकेट करायची आहे. तर आपण रेग्युलरला बरीच उदाहरणं बघितलेली आहेत अल्डिहाइड कीटोन याची. मग याच्यामध्ये काही उदाहरणं तुम्हाला दिलेली आहेत. फॉर्मल्डिहाइड की ज्याचा IUPAC नेम आहे मिथेनॉल. दुसरं एक्झाम्पल आहे ऍसिड अल्डिहाइड, IUPAC नेम आहे इथेनॉल. आयसोब्युटार अल्डिहाइड त्याचं IUPAC नेम आहे 2 मिथाइल प्रोपॅनॉल. मिथाइल एन प्रोपाइल कीटोन त्याचा IUPAC नेम आहे पेंटॅन 2,1. तर या पद्धतीने काही एक्झाम्पल इथं आपण घेतलेले सॅम्पल म्हणून वहीमध्ये आपल्याकडे भरपूर उदाहरण आहेत, त्याचा स्टडी करा. त्याच्यानंतरचा पुढचा मुद्दा आहे स्ट्रक्चर ऑफ कार्बोनिल ग्रुप. आता हे जे काही कार्बोनिल कंपाऊंड आहेत त्यांच्यामधला कार्बोनिल ग्रुप त्याचं स्ट्रक्चर काय, तर कार्बोनिल कार्बन इज sp2 हायब्रिडाइज्ड. हा जो कार्बोनिल कार्बन आहे तो sp2 हायब्रिडाइज्ड आहे and forms 3 सिग्मा बॉन्ड and a pi बॉन्ड. तो 3 सिग्मा बॉन्ड तयार करतोय आणि 1 पाय बॉन्ड तयार करतोय. आपल्याला माहिती आहे की कार्बोनिल ग्रुप मध्ये तो कार्बन डबल बॉन्डनी ऑक्सिजनला जोडलेला आहे. कार्बोनिल ग्रुप
मध्ये कार्बन डबल बॉन्डने ऑक्सिजनला जोडलाय. या डबल बॉन्ड पैकी एक बॉन्ड आहे तो सिग्मा आणि एक बॉन्ड असणार आहे तो पाय. लक्षात आलं? तर या पद्धतीनं तो 3 सिग्मा बॉन्ड तयार करणार आहे आणि एक पाय बॉन्ड असेल. दस कार्बोनिल कार्बन अँड 3 atoms attached to it lie in same plane. 3 जे atoms असणार आहेत ते एकाच प्रतलामध्ये असणार आहेत and pi electron cloud above and below this plane. Bond angles are approximately 120 degree as expected of trigonal planar structure. तर तुमच्या समोर डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन केलंय. कार्बन, ऑक्सिजन आणि 2 ॲटम हे तिन्ही एका प्रतलामध्ये असणार आहेत. जो काही बॉन्ड अँगल असणार आहे तो 120 डिग्रीचा असणार आहे. पाय बॉन्ड मात्र तो कार्बन ऑक्सिजनचा जो बॉन्ड आहे ज्या प्रतलामध्ये त्याच्या वर आणि खाली अबो अँड बिलो द प्लेन या पद्धतीने इलेक्ट्रॉन क्लाउड तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. सो दीज आर द इलेक्ट्रॉन क्लाउड अबो अँड बिलो द CO बॉन्ड. तर या पद्धतीने सुद्धा हे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन पाय बॉन्डचं केलं जातंय आणि हे जे काही बॉन्ड अँगल आहेत ते अप्रॉक्सिमेटली 120 डिग्री इतके. सो दॅट्स ऑल अबाउट स्ट्रक्चर ऑफ कार्बोनिल ग्रुप. नेक्स्ट वन इज दॅट प्रिपरेशन ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन. तर अल्डिहाइड आणि कीटोनचं प्रिपरेशन करण्यासाठी पहिली जी मेथड आहे बाय द ऑक्सिडेशन ऑफ अल्कोहोल. आपण ही रिएक्शन जस्ट याच्या अगोदरच्या टॉपिक मध्ये अभ्यासलेली आहे. प्रायमरी अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केलं की पहिला ऑक्सिडेशन प्रॉडक्ट अल्डिहाइड मिळतो आणि दुसरा ऑक्सिडेशन प्रॉडक्ट कार्बोक्सिलिक ऍसिड मिळतं. लक्षात आलंय? सेकंडरी अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केलं की पहिला ऑक्सिडेशन प्रॉडक्ट कीटोन मिळतोय आणि त्याचं परत ऑक्सिडेशन केलं की कार्बोक्सिलिक ऍसिड मिळतंय. आता आपल्याला या ठिकाणी जर सेकंड ऑक्सिडेशन प्रॉडक्ट अवॉइड करायचं असेल तर वी हॅव टू यूज माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट. आपल्याला काही माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट वापरायचे आहेत. मग त्यापैकी एकतर कॉपर ऍट 573 केल्विन वापरा किंवा PCC और PDC, they are better one. So aldehydes and ketones are generally prepared by oxidation of primary and secondary alcohol respectively. तुमच्या समोर रिएक्शन दिसतात. हा प्रायमरी अल्कोहोल आहे, त्याचा पहिला ऑक्सिडेशन प्रॉडक्ट अल्डिहाइड आहे. मग त्याच्यामध्ये आपण त्याचं ऑक्सिडेशन CrO3 वापरून करू शकतोय, PCC वापरून करू शकतोय किंवा जर सेकंडरी अल्कोहोल घेतला असेल तर त्याचं ऑक्सिडेशन केले की आपल्याला कीटोन मिळणार आहे. तर या पद्धतीनं बाय द ऑक्सिडेशन ऑफ प्रायमरी अल्कोहोल वी गॉट अल्डिहाइड and by the oxidation of secondary alcohol we got ketone. Next one is that by dehydrogenation of alcohol. Dehydrogenation means हायड्रोजन आपण त्या ठिकाणी रिमूव्ह करणार आहे आणि dehydrogenation is nothing but again oxidation by the use of metal catalyst like silver or copper. Reaction आपल्या समोर आहे that primary alcohol on heating with copper at 573 Kelvin it gives corresponding aldehyde, while secondary alcohol on heating with copper at 573 Kelvin it gives corresponding ketone. त्याच्यानंतर फ्रॉम हायड्रोकार्बन्स आपण काही हायड्रोकार्बन पासून हे अल्डिहाइड आणि कीटोन तयार करू शकतो. मग त्याच्यामध्ये पहिली जी मेथड आहे दॅट इज ओझोनोलिसिस ऑफ अल्किन. अल्किनचं ओझोनोलिसिस आपल्याला करायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण कुठलाही अल्किन घ्या, दॅट अल्किन इज ट्रीटेड विथ ओझोन. ओझोन बरोबर ट्रीट करा. वी गॉट इंटरमिडिएट प्रॉडक्ट दॅट इज ओझोनाइड अँड दॅट ओझोनाइड ऑन रिडक्शन विथ झिंक डस्ट अँड वॉटर वी गॉट करस्पॉन्डिंग अल्डिहाइड और करस्पॉन्डिंग कीटोन और मिक्सचर ऑफ बोथ डिपेंडिंग अपॉन द सबस्टिट्यूशन पॅटर्न ऑफ द अल्किन. आपण रेग्युलरला याची भरपूर उदाहरणं घेतलेली आहेत. समजून चला आपण इथिन घेतला असेल तर इथिनची रिएक्शन ओझोन बरोबर ती केली तर ओझोनाइड तयार होईल आणि त्या ओझोनाइडचं झिंक डस्ट आणि वॉटर बरोबर ती रिडक्शन केलं तर फॉर्मल्डिहाइडचे 2 मॉलिक्यूल तुम्हाला मिळतील. दुसरा जो हायड्रोकार्बन आहे तो अल्काइन. दॅट अल्काइन ऑन हायड्रेशन in presence of H2SO4 that is 40% and 1% mercuric sulfate HgSO4 it gives corresponding aldehyde. मग त्याच्यामध्ये आपण रेग्युलरला रिएक्शन बघितले 11वी मध्ये. इथाइन घेतलाय
त्याच्यामध्ये वॉटरची ऍडिशन केली तर व्हिनाइल अल्कोहोल आपल्याला मिळालं. अँड दॅट व्हिनाइल अल्कोहोल अंडरगोज रिअरेंजमेंट दॅट इज कीटो इनॉल टॉटोमेरिझम टू प्रोड्यूस ऍसेटाल्डिहाइड. तर या पद्धतीनं हायड्रेशन ऑफ अल्काइन वी कॅन प्रिपेअर अल्डिहाइड्स. आणि जर इथाइन सोडून तुम्ही दुसरा कोणताही जर अल्काइन घेतला तर आपल्याला मिळणारा प्रॉडक्ट असणार आहे तो कीटोन. नेक्स्ट वन दॅट प्रिपरेशन ऑफ अल्डिहाइड. खास करून सेपरेट अल्डिहाइड तयार करण्यासाठी काही मेथड आहेत वेगळ्या. फ्रॉम असाइल क्लोराइड और ऍसिड क्लोराइड. दॅट असाइल क्लोराइड और ऍसिड क्लोराइड इज हायड्रोजनेटेड ओव्हर द कॅटलिस्ट दॅट इज पॅलेडियम ऑन बेरियम सल्फेट. जो काही पॅलेडियम आहे तो बेरियम सल्फेट वरती डिपॉझिटेड आहे आणि याच्या सानिध्यामध्ये जर हायड्रोजनेशन केलं असेल तर ते जे काही रिॲक्शन आहे त्याला रोझेनमंड रिॲक्शन असं म्हटलं जातं. ही रिॲक्शन आपल्याला विचारली जाते परीक्षेमध्ये. सो इट इज इम्पॉर्टंट वन ॲज द एक्झामिनेशन पॉइंट ऑफ व्ह्यू. सो बेन्झोइल क्लोराइड ऑन रिडक्शन युझिंग हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ पॅलेडियम ऑन बेरियम सल्फेट इट प्रोड्युसेस बेन्झाल्डिहाइड. तर या पद्धतीनं पहिली मेथड. सेकंड इज दॅट फ्रॉम नायट्राइल्स अँड इस्टर्स. जे काही नायट्राइल्स म्हणजे सायनाइड्स आहेत आणि इस्टर्स आहेत त्यांचं रिडक्शन करून आपण त्या ठिकाणी अल्डिहाइड्स आणि कीटोन त्या ठिकाणी तयार करू शकतोय. मग त्याच्यामध्ये पर्टिक्युलरली अल्डिहाइड तयार करणार आहे, कीटोन नंतर आपण बघणार आहे. फ्रॉम नायट्राइल्स अँड इस्टर. सो नायट्राइल्स ऑन रिडक्शन प्रोड्युसेस इमाइन विथ स्टॅनस क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ हायड्रोक्लोरिक ऍसिड. SnCl2 आणि HCl हा रिड्युसिंग एजंट वापरायचा आहे. जो काही आपण अल्किल सायनाइड घेतला असेल त्याचं पहिल्यांदा रूपांतर इमाइन मध्ये होणार आहे. त्या कंपाऊंडचं नाव आहे अल्डिमाइन. अल्डिमाइन तुम्हाला मिळेल. अँड दॅट अल्डिमाइन ऑन हायड्रोलिसिस प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग अल्डिहाइड. या पद्धतीनं ही जी काही रिॲक्शन आहे दॅट इज प्रिपरेशन ऑफ अल्डिहाइड फ्रॉम अल्काइल सायनाइड ऑर द नायट्राइल बाय द रिडक्शन using tin SnCl2 that is tin chloride, stannous chloride and concentrated HCl. This reaction is known as Stephen's reaction. तर ही सुद्धा रिएक्शन नेम रिएक्शन सायंटिस्टच्या नावानुसार ज्या काही रिएक्शन तुम्हाला विचारल्या जात आहेत त्याच्यामध्ये ही रिएक्शन विचारली जाते स्टीफन्स रिएक्शन. अल्टरनेटिव्हली याच्याशिवाय आपण या ठिकाणी जो काही रिड्युसिंग एजंट आहे तो ब्युटाइल ॲल्युमिनियम हायड्राइड हा रिड्युसिंग एजंट फॉलोड बाय हायड्रोलिसिस आपण वापरू शकतो. सो अल्काइल सायनाइड ऑन रिडक्शन युझिंग डाय आयसोब्युटाइल ॲल्युमिनियम हायड्राइड फॉलोड बाय हायड्रोलिसिस इट प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग अल्डिहाइड. आपल्याला या ज्या काही रिॲक्शन आहेत ती जनरल रिॲक्शन आणि पर्टिक्युलर रिॲक्शन इथे दिलेली आहे. या डाय आयसोब्युटाइल ॲल्युमिनियम हायड्राइड आहे त्याचा बेसिकली वापर कुठं केला जातो किंवा कशामध्ये केला जातो. जर तुम्हाला अनसॅच्युरेटेड अल्डिहाइड तयार करायचं असेल, इफ वी आर गोइंग टू प्रिपेअर अनसॅच्युरेटेड अल्डिहाइड, लक्षात घ्या रिडक्शन तर करायचं आहे पण विदाउट कन्व्हर्टिंग अनसॅच्युरेशन कॅरेक्टर. इथं जे अनसॅच्युरेशन कॅरेक्टर आहे ते जसंचे तसं मेंटेन करून आपण जर रिडक्शन करायचं असेल तर हा रिड्युसिंग एजंटला प्रेफरन्स दिला जातो. शिवाय तिसरी जी रिएक्शन तुम्हाला दिली आहे त्याच्यामध्ये इस्टर आपण घेतलाय. अँड दॅट इस्टर ऑन रिडक्शन युझिंग diisobutyl aluminum hydride followed by hydrolysis, that ester get converted into corresponding aldehyde and alcohol. अल्डिहाइड मध्ये आणि अल्कोहोल मध्ये त्या इस्टरचं रूपांतर होणार आहे. सो दिस इज ऑल अबाउट द रिडक्शन ऑफ नायट्राइल्स अँड इस्टर. त्याच्यानंतर फ्रॉम हायड्रोकार्बन, काही हायड्रोकार्बन्स आहेत की ज्यांचं रूपांतर आपण अल्डिहाइड मध्ये करणार आहे. मग त्याच्यामध्ये पहिली मेथड आहे बाय ऑक्सिडेशन ऑफ मिथाइल बेन्झिन. जे काही मिथाइल बेन्झिन किंवा ट्युलिन आहे त्याचं ऑक्सिडेशन करा. जर आपण ऑक्सिडेशन करण्यासाठी ऑक्सिडायझिंग एजंट क्रोमाइल क्लोराइड हा जर वापरत असाल इन प्रेझेन्स ऑफ कार्बन डायसल्फाइड, सो ट्युलिन ऑन हिटिंग विथ क्रोमाइल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ कार्बन डायसल्फाइड इट फर्स्ट गिव्स क्रोमियम कॉम्प्लेक्स विच ऑन हायड्रोलिसिस इट प्रोड्युसेस बेन्झाल्डिहाइड. तर या पद्धतीनं ट्युलिनचं रूपांतर बेन्झाल्डिहाइड मध्ये केलं जातं बाय द यूज ऑफ क्रोमाइल क्लोराइड ऍज अ ऑक्सिडायझिंग एजंट
followed by hydrolysis, and this reaction is known as Itard reaction. या रिएक्शनला इटार्ड रिएक्शन असं म्हटलं जातं. सेकंड इज दॅट यूज ऑफ क्रोमिक ऑक्साईड. तुम्ही जो काही क्रोमाइल क्लोराइड ऐवजी क्रोमिक ऑक्साईड याही ऑक्सिडायझिंग एजंटचा वापर करू शकता. सो ट्युलिन ऑन ट्रीटमेंट विथ क्रोमिक ऑक्साईड at 273 to 283 Kelvin followed by hydrolysis, it produces benzyl lead. तर लक्षात घ्या, ऑक्सिडेशन ऑफ मिथाइल बेन्झीन वी गॉट बेन्झाल लेड. मग त्यापैकी क्रोमाइल क्लोराइड फॉलोड बाय हायड्रॉलिसिस करत असाल तर त्या रिएक्शनचं नाव आहे इटार्ड रिएक्शन. नेक्स्ट वन इज दॅट बाय साइड चेन क्लोरिनेशन फॉलोड बाय हायड्रॉलिसिस. साइड चेन क्लोरिनेशन फॉलोड बाय हायड्रॉलिसिस. जर आपण ट्युलिन घेतला असेल, दॅट ट्युलिन ऑन क्लोरिनेशन इन प्रेझेन्स ऑफ सनलाइट और यूव्ही लाइट वी फर्स्ट गॉट बेन्झल क्लोराइड. दॅट इज हा जो काही बेन्झल क्लोराइड आहे दॅट इज डायक्लोरो डेरिव्हेटिव्ह आपल्याला मिळेल विच ऑन हायड्रॉलिसिस ऍट 373 केल्विन इट गिव्स बेन्झाल लेड. तर या पद्धतीनं साइड चेन क्लोरिनेशन फॉलोड बाय हायड्रॉलिसिस तुम्ही ट्युलिनचं रूपांतर बेन्झाल लेड मध्ये करता येईल. The next one is that by Gatterman-Koch reaction किंवा यालाच गॅटरमन-कोच फॉर्मायलेशन असंही म्हटलं जात आहे. मग याच्यामध्ये जे काही बेन्झीन आहे दॅट बेन्झीन इज ट्रीटेड विथ कार्बन मोनॉक्साइड अँड हायड्रोजन क्लोराइड. कार्बन मोनॉक्साइड अँड हायड्रोजन क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस AlCl3 or cuprous chloride. So carbon monoxide and HCl get combines to form formyl chloride, and that formyl chloride undergoes reaction with benzene to produce benzyl aldehyde. तर या पद्धतीनं बेन्झाल लेड आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. या रिएक्शनला म्हटलं जातं गॅटरमन कोच फॉर्मायलेशन किंवा गॅटरमन कोच रिएक्शन. नेक्स्ट वन इज दॅट प्रिपरेशन ऑफ कीटोन. जसं अल्डिहाइडच्या काही सेपरेट मेथड बघितल्या तसं कीटोन तयार करण्यासाठीच्या काही सेपरेट मेथड आहेत. दॅट इज फर्स्ट वन इज दॅट फ्रॉम असाइल क्लोराइड. जे काही असाइल क्लोराइड आहे त्याच्यापासून आपण हा कीटोन तयार करू शकतोय. मग त्याच्यामध्ये ग्रिडनार्स रिएजंटचा वापर केला जाईल. दॅट ग्रिडनार्स रिएजंट इज फर्स्ट ट्रीटेड विथ कॅडमियम क्लोराइड. इट प्रोड्युसेस डाय अल्काइल कॅडमियम, अँड नाउ दॅट डाय अल्काइल कॅडमियम ऑन रिएक्शन विथ असाइल क्लोराइड इट प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग कीटोन, अँड अगेन कॅडमियम क्लोराइड इज द रिजनरेटेड. तर लक्षात घ्या, पहिल्यांदा ग्रिडनार्स रिएजंटची रिएक्शन कॅडमियम क्लोराइड बरोबरती करा, आपल्याला डाय अल्किल कॅडमियम मिळेल. नाउ दिस डाय अल्किल कॅडमियम इज ट्रीटेड विथ असाइल क्लोराइड. इट प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग कीटोन अँड कॅडमियम क्लोराइड इज रिजनरेटेड. सो दिस इज फर्स्ट मेथड. सेकंड फ्रॉम नायट्राइल. जे काही नायट्राइल्स आहेत त्यांच्यापासून जर आपल्याला कीटोन तयार करायचं असेल तर ऍक्शन ऑफ ग्रिडनार्स रिएजंट. सो नायट्राइल अदर देन फॉर्मोनायट्राइल दॅट इज हायड्रोजन सायनाइड. हायड्रोजन सायनाइड सोडून तुम्ही कुठलंही जर या ठिकाणी नायट्राइल घेतला असेल आणि त्याची रिएक्शन ग्रिडनार्स रिएजंट बरोबर ती ड्राय इथरच्या सानिध्यामध्ये केली तर तुम्हाला पहिल्यांदा मॅग्नेशियम कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी मिळेल. अँड दॅट मॅग्नेशियम कॉम्प्लेक्स ऑन हायड्रोलिसिस produces corresponding ketone. Again, third method is that from benzene or substituted benzene. एकतर बेन्झीन किंवा जे सबस्टिट्यूटेड बेन्झीन आहे त्याच्यापासून तुम्ही या पद्धतीनं कीटोन तयार करू शकता. आपल्याला माहिती आहे ही जी रिएक्शन आहे ती फ्रिडल क्राफ्ट रिएक्शन. बेन्झीन ऑन ट्रीटमेंट विथ असाइल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस AlCl3 इट प्रोड्युसेस कीटोन. मग त्याच्यामध्ये आपण जर बेन्झीनची रिएक्शन ऍसिटाइल क्लोराइड बरोबर ती अनहायड्रस AlCl3 च्या सानिध्यामध्ये केली तर ऍसिटोफिनोन हा पदार्थ आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे की जो कीटोन या वर्गातला आहे. ओके, नाउ नेक्स्ट इज दॅट फिजिकल प्रॉपर्टी. जे काही अल्डिहाइड्स आहेत आणि कीटोन्स आहेत यांच्या काही जनरल प्रॉपर्टीज आपल्याला इथं बघायच्या फिजिकल प्रॉपर्टी. मग त्यापैकी मिथॅनॉल इज द गॅस ऍट रूम टेम्परेचर. That is methanol म्हणजे formaldehyde, that is gaseous at room temperature. Ethanol is volatile liquid while other aldehydes and ketones are liquid and most higher members
are solid at room temperature. The boiling point of the aldehydes and ketones are higher than that of hydrocarbons such as ether of comparable molar mass. जे काही अल्डिहाइड्स आहेत, केटोन्स आहेत, त्यांचा बॉइलिंग पॉइंट इथर किंवा अल्केन कंपेरेबल मासचा जो काही हायड्रोकार्बन अल्केन असेल किंवा इथर असेल त्याच्यापेक्षा मोलार मास कंपेरेबल मोलार मासच्या अल्केन बरोबरती किंवा इथर पेक्षा जास्त बॉइलिंग पॉइंट असणार आहे. आता याच्यामध्ये जे काही लोअर मेंबर्स आहेत अल्डिहाइडचे आणि केटोनचे सच एज मिथेनॉल, इथेनॉल अँड propanone are miscible with water. They are dissolved in the water because they have tendency to form hydrogen bonding with water. जे लोअर मेंबर्स आहेत ते लोअर मेंबर वॉटर मध्ये डिझॉल्व्ह होत आहेत आणि जसं मोलार मास वाढत जाणार आहे तसशी सोल्युबिलिटी कमी होणार आहे बिकॉज ऑफ डिक्रीज इन टेंडन्सी टू फॉर्म हायड्रोजन बॉन्डिंग विथ वॉटर. त्याच्यानंतर आपण बघितलं अल्डिहाइड आणि केटोनच्या काही केमिकल रिएक्शन. मग त्या केमिकल रिएक्शन मधला पहिली कॅटेगरी आहे न्यूक्लियोफिलिक ऍडिशन रिएक्शन. मग त्याच्यामध्ये काही ऍडिशन रिएक्शनचा आपण स्टडी केलाय. त्यापैकी पहिली ऍडिशन ऑफ हायड्रोजन सायनाइड. सो अल्डिहाइड्स और कीटोन्स ऑन ट्रीटमेंट विथ हायड्रोजन सायनाइड इट गिव्स सायनोहायड्रिन कंपाउंड ऑफ द अल्डिहाइड और कीटोन. तो जो काही सायनाइड ग्रुप आहे त्या सायनाइडची न्यूक्लियोफिलिक ऍडिशन रिएक्शन कार्बोनिल ग्रुप वरती घडणार आहे आणि आपल्याला करस्पॉन्डिंग सायनोहायड्रिन कंपाउंड या पद्धतीने इथं मिळून जाईल. अगेन सेकंड वन इज दॅट ऍडिशन ऑफ सोडियम हायड्रोजन सल्फाइड और सोडियम बायसल्फाइड. सो these aldehydes and or ketones on treatment with sodium bisulfite it gives addition product that is sodium bisulfite compound of aldehyde or ketone or that is also referred as aldehyde sodium bisulfite or ketone sodium bisulfite. So these bisulfide addition compound are crystalline in nature. They can be easily separated. म्हणजे जर एखाद्या मिश्रणामधला आपल्याला अल्डिहाइड किंवा केटोन वेगळा काढायचा झाला तर त्यातलं मध्ये असणारा जो अल्डिहाइड असेल किंवा केटोन असेल त्याची रिएक्शन सोडियम बायसल्फाइड बरोबर ती केल्यानंतर तो क्रिस्टलाइन फॉर्म मध्ये येणार आहे. बाय फिल्ट्रेशन यू कॅन सेपरेट इट आणि परत या बायसल्फाइड ऍडिशन कंपाऊंडचं डिकम्पोजिशन तुम्ही करू शकता आणि परत तो अल्डिहाइड किंवा कीटोन रिजनरेट करू शकता. तर या रिएक्शनचा वापर एकतर अल्डिहाइड कीटोन ओळखण्यासाठी आपण करू शकतो, शिवाय त्यांच्या सेपरेशन मध्येही या रिएक्शनचा आपल्याला वापर करता येईल. त्याच्यानंतर पुढची ऍडिशन रिएक्शन आहे ऍडिशन ऑफ ग्रिडनार्ड्स रिएजंट. सो अल्डिहाइड्स और कीटोन्स ऑन ट्रीटमेंट विथ ग्रिडनार्ड्स रिएजंट इट फर्स्ट गिव्स addition product or magnesium complex which on hydrolysis gives corresponding alcohol. मग त्याच्यामध्ये जर तुम्ही फॉर्मल्डिहाइड वापरला असेल तर फायनल प्रॉडक्ट मिळणार आहे करस्पॉन्डिंग प्रायमरी अल्कोहोल. जर अल्डिहाइड अदर देन फॉर्मल्डिहाइड वापरला असेल तर फायनल प्रॉडक्ट असणार आहे सेकंडरी अल्कोहोल आणि जर कीटोन वापरला असेल तर फायनल प्रॉडक्ट असणार आहे टर्शियरी अल्कोहोल. सो बाय द ऍडिशन ऑफ ग्रिडनार्ड्स रिएजंट ऑन aldehydes or ketone we convert these aldehydes or ketone into corresponding alcohol. Formaldehyde can be converted into primary alcohol, aldehyde other than formaldehyde converted into secondary alcohol and ketones are converted into tertiary alcohol. Next one is that addition of alcohol. त्यालाच आपण पाठीमागं ऍसिटल फॉर्मेशन रिएक्शन अशा नावानं बघितलेलं आहे. मग याच्यामध्ये जो कोणता अल्डिहाइड असेल किंवा कीटोन असेल त्याच्यामध्ये अल्कोहोलचे मॉलिक्यूल दोन ऍड करायचे. पहिला मॉलिक्यूल ऍड केल्यानंतर तुम्हाला हेमी ऍसिटल मिळेल आणि त्या हेमी ऍसिटल मध्ये परत दुसरा मॉलिक्यूल ऍड करायचा आहे. आपल्याला ऍसिटल फॉर्मेशन त्या ठिकाणी होऊन जाईल. तर अल्डिहाइड्स ऑन ट्रीटमेंट विथ अल्कोहोल इट अंडरगोज ऍडिशन रिएक्शन टू प्रोड्यूस फायनल प्रॉडक्ट ऍज ऍसिटल. तर या पद्धतीनं ऍसिटल फॉर्मेशन रिएक्शन आपण अल्डिहाइडच्या बाबतीमध्ये आणि कीटोनच्या बाबतीमध्ये आपण बघितलेले पैकी कीटोनच्या बाबतीमध्ये एक सायक्लिक कीटल आपण त्या ठिकाणी तयार केलाय. दॅट कीटोन ऑन ट्रीटमेंट विथ इथिलीन ग्लायकॉल इन प्रेझेन्स ऑफ HCl गॅस. जो काही HCl गॅसच्या सानिध्यामध्ये आपण जर रिएक्शन घडवली तर त्या ठिकाणी मिळणार आहे इथिलीन ग्लायकॉल कीटल. जो काही इथिलीन ग्लायकॉल कीटल तो सायक्लिक कीटल आपल्याला त्या ठिकाणी मिळून जाईल अँड वॉटर ॲज अ बाय प्रोडक्ट. त्याच्यानंतर आपण रिएक्शन घडवली आहे
ऍडिशन ऑफ अमोनिया अँड इट्स अ डेरिव्हेटिव्ह. आता ऍडिशन ऑफ अमोनिया अँड इट्स अ डेरिव्हेटिव्ह, मग त्याच्यामध्ये आपण बघितलं जर अल्डिहाइडच्या बाबतीमध्ये जर आपण फॉर्मल्डिहाइड वापरला असेल, लक्षात घ्या ही रिएक्शन महत्वाची आहे. फॉर्मल्डिहाइड घेतला असेल त्याची रिएक्शन अमोनिया बरोबर ती केली तर आपल्याला जो ऍडिशन प्रोडक्ट मिळणार आहे दॅट इज आपल्याला जो मिळणारा ऍडिशन प्रोडक्ट आहे तो हेक्सामिथिलीन टेट्राअमाइन कंपाऊंड की ज्याला युरोट्रोपाइन ड्रग असं म्हटलंय. सो फॉर्मल्डिहाइड ऑन रिएक्शन विथ अमोनिया इट अंडरगोज, थोडक्यात ती रिएक्शन कंडेन्सेशन रिएक्शन आहे आणि आपल्याला जो प्रोडक्ट मिळणार आहे तो युरोट्रोपाइन ड्रग किंवा हेक्सामिथिलीन टेट्राअमाइन कंपाऊंड. दॅट ड्रग इज युज्ड ऑन द ट्रीटमेंट ऑफ गाउट ऑर द रिमॅटिझम. तर हे फॉर्मल्डिहाइडच्या बाबतीमध्ये. अल्डिहाइड अदर दॅन फॉर्मल्डिहाइड वापरला तर ऍडिशन रिएक्शन घडणार आहे. सो अल्डिहाइड्स अदर दॅन फॉर्मल्डिहाइड अंडरगोज ऍडिशन रिएक्शन टू प्रोड्यूस करस्पॉन्डिंग इमाइन. करस्पॉन्डिंग इमाइन त्या ठिकाणी मिळणार आहेत. आणि कीटोनच्या बाबतीमध्ये जर अमोनियाची ऍडिशन केली तर आपल्याला पहिल्यांदा जो मिळणार आहे तो मेसिटिल ऑक्साइड मिळेल अँड दॅट मेसिटिल ऑक्साइड ऑन फर्दर ऍडिशन ऑफ अमोनिया इट प्रोड्युसेस डायएसिटोन अमाइन. तर डायएसिटोन अमाइन हा प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे की ज्या रिएक्शन आपण रेग्युलरला बघितलेले आहेत. लक्षात घ्या हे चांगलं व्यवस्थित लक्षात ठेवायचं. फॉर्मल्डिहाइड ऑन ट्रीटमेंट विथ अमोनिया इट प्रोड्युसेस हेक्सामिथिलीन डायमाइन that is urotropine drug which is used on the treatment of gout, rheumatism and it is also used as internal urinary antiseptic. जर आपण अल्डिहाइड अदर दॅन फॉर्मल्डिहाइड वापरला असेल तर ऍडिशन रिएक्शन घडणार आहे. मी या टेबल मध्ये दिले या पद्धतीनं आणि आपल्याला जो फायनल प्रोडक्ट मिळणार आहे तो करस्पॉन्डिंग इमाइन म्हणजे अल्डिमाइन कंपाऊंड त्या ठिकाणी मिळून जाईल. त्याच्यानंतर आपण पुढे बघितलं की जर आपण जो काही कीटोन घेतला असेल आणि कीटोनची रिएक्शन अमोनिया बरोबर ती करत असाल, पर्टिक्युलरली ऍसिटोनची रिएक्शन अमोनिया बरोबर ती करत असाल तर पहिल्यांदा मेसिटिल ऑक्साइड आपल्याला मिळतं आणि त्या मेसिटिल ऑक्साइडची परत अमोनिया बरोबर ती रिएक्शन केल्यानंतर डायएसिटोन अमाइन हा पदार्थ आपल्याला त्या ठिकाणी मिळतोय. सो दॅट इज रिएक्शन डिफरन्शिएटिंग रिएक्शन ऑफ द अल्डिहाइड्स अँड कीटोन. मग याच्यामध्ये काही कॉमन रिएक्शन आहेत. काही अमोनिया आणि अमोनियाचे डेरिव्हेटिव्ह आपण वापरलेले आहेत. मग त्याच्यामध्ये अमोनियाचे जे डेरिव्हेटिव्ह आहेत त्यांचं रिप्रेझेंटेशन NH2Z या जनरल फॉर्म्युल्याने केलं जाऊ शकतं. NH2Z आणि जो काही Z आहे तो Z या टेबलमध्ये इथं दिलाय. हा झेडचा कॉलम आहे. तो रिएजंट कोणता वापरणार आहे त्याचं नाव आहे. जो कार्बोनिल डेरिव्हेटिव्ह आपल्याला मिळणार आहे त्याचं नाव इथं दिलेलं आहे आणि तो जो काही प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टचं नाव काय असेल. तर लक्षात घ्या जर आपण अल्डिहाइडची रिएक्शन अमोनिया बरोबर ती केली तर आपल्याला मिळणारा जो कंपाऊंड असेल तो अल्डिमाइन असणार आहे आणि जर कीटोन बरोबर ती केली तर केटिमाइन कंपाऊंड त्या ठिकाणी मिळून जाईल. लक्षात आलंय. जर आपण प्रायमरी अमाइन बरोबर ती रिएक्शन केली असेल सो दिस अल्डिहाइड्स ऑर कीटोन ऑन ट्रीटमेंट विथ प्रायमरी अमाइन इट प्रोड्युसेस that is substituted imine that is referred as a chips base. अल्किल सबस्टिट्यूटेड इमाइन तुम्हाला मिळणार आहे की ज्याला चिप्स बेस असं म्हटलं जातं. हायड्रॉक्झिल अमाइन बरोबर ती रिएक्शन केली तर आपल्याला ऑक्झाइन्स मिळणार आहेत. जर हायड्राझिन बरोबर ती रिएक्शन केली असेल तर हायड्राझोन कंपाऊंड मिळणार आहे. फेनिल हायड्राझिन बरोबर ती रिएक्शन केली फेनिल हायड्राझोन मिळणार आहे. 2,4 डायनायट्रोफेनिल हायड्राझिन वापरला असेल तर आपल्याला मिळेल 2,4 डायनायट्रोफेनिल हायड्राझोन आणि सेमी कार्बॅझाइड वापरला असेल तर सेमी कार्बॅझोन हा प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. हा टेबल किंवा ह्या सगळ्या रिएक्शन आपल्या वहीमध्ये विथ एक्झाम्पल्स दिलेल्या आहेत. ओके. आता फक्त इथं आपल्याला शॉर्टकट मध्ये टॅब्युलर फॉर्म मध्ये कोणता रिएजन वापरल्यानंतर काय मिळतंय हे फक्त जस्ट आपल्याला रिवाइज करण्यासाठी आपण हा टेबल वापरलाय. सेकंड इज दॅट रिडक्शन. दुसरी जी रिएक्शन आहे ती रिडक्शनची. मग त्याच्यामध्ये रिडक्शन टू अल्कोहोल अल्डिहाइडचं आणि कीटोनचं आपण रिडक्शन करणार आहे. मग अल्डिहाइडचं आणि कीटोनचं रिडक्शन झाल्यानंतर जर अल्डिहाइड असेल तर त्याचं रूपांतर प्रायमरी अल्कोहोल मध्ये होईल आणि कीटोन घेतला असेल तर त्याचं रूपांतर सेकंडरी अल्कोहोल मध्ये होणार आहे. सो अल्डिहाइड्स ऑन रिडक्शन प्रोड्युसेस प्रायमरी अल्कोहोल अँड कीटोन्स ऑन रिडक्शन प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग सेकंडरी अल्कोहोल. नेक्स्ट वन इज दॅट रिडक्शन टू हायड्रोकार्बन. या अल्डिहाइडचं आणि कीटोनचं आपण रिडक्शन करून
त्यांचं रूपांतर डायरेक्ट हायड्रो करू शकतो आणि त्याच्यासाठी दोन रिएक्शन लक्षात ठेवायचे, एक क्लिमेन्सन रिएक्शन आणि दुसरी उल्फ किशनर रिडक्शन. पैकी क्लिमेन्सन रिडक्शन रिएक्शन मध्ये तो जो काही अल्डिहाइड असेल किंवा जो कीटोन आहे that is treated with zinc amalgam and concentrated HCl. So aldehyde or ketone on treatment with zinc amalgam and concentrated HCl, it produces corresponding hydrocarbon. In this reaction, carbonyl group get converted into CH2 group. So this reaction is referred as Clemenson's reduction reaction. सेम अशीच दुसरी रिएक्शन आहे की ज्याच्यामध्ये अल्डिहाइडचं किंवा कीटोनचं रूपांतर आपण हायड्रोकार्बन मध्ये करणार आहे, त्याचं नाव आहे उल्फ किशनर रिडक्शन रिएक्शन. याच्यामध्ये अल्डिहाइड्स और कीटोन फर्स्ट ट्रीटेड विथ हायड्राझिन बरोबर ते ट्रीट करायचं आहे. इट प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग हायड्राझोन कंपाऊंड अँड दॅट हायड्राझोन ऑन ट्रीटमेंट विथ KOH in presence of ethylene glycol, it produces corresponding hydrocarbon and nitrogen gas get released out. तर या रिएक्शन म्हटलं जातं उल्फ किशनर रिडक्शन रिएक्शन. त्याच्यानंतर आपण बघितलंय दॅट इज ऑक्सिडेशन रिएक्शन. जर आपण अल्डिहाइडचं ऑक्सिडेशन केलं तर करस्पॉन्डिंग कार्बोक्सिलिक ऍसिड मिळणार आहे. कीटोनचं ऑक्सिडेशन केलं तर ते डिस्ट्रक्टिव्ह ऑक्सिडेशन असेल आणि या डिस्ट्रक्टिव्ह ऑक्सिडेशन पासून तुम्हाला करस्पॉन्डिंग कार्बोक्सिलिक ऍसिड त्या ठिकाणी मिळणार आहे. मग याच्यामध्ये थोडंसं असं आहे की जर तुम्ही घेतलेला कीटोन हा सिंपल कीटोन असेल, घेतलेला कीटोन हा सिंपल कीटोन असेल तर दोन्ही पैकी एका अल्किल ग्रुपचं रूपांतर CO2H2O मध्ये होणार आहे आणि एक अल्किल ग्रुप कार्बोनिल ग्रुप बरोबर ते राहणार आहे आणि त्या ठिकाणी कार्बोक्सिलिक ऍसिड मिळून जाईल. जर मिक्स्ड कीटोन असेल तर त्याच्या बाबतीमध्ये मी रूल तुम्हाला सांगितला होता. काय रूल आहे तर स्मॉलर अल्किल ग्रुप ऑलवेज रिमेन विथ कार्बोनिल. लक्षात घ्या, जर मी इथाइल मिथाइल कीटोन घेतला असेल तर या इथाइल आणि मिथाइल पैकी मिथाइल ग्रुप लहान आहे, तो कार्बोनिल ग्रुप बरोबर ते राहणार आहे. त्यामुळे इथाइल मिथाइल कीटोनचं ऑक्सिडेशन केलं की मला ऍसिटिक ऍसिड, कार्बन डायऑक्साइड आणि वॉटर मिळणार आहे. तर या पद्धतीनं हे ऑक्सिडेशन तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, मिळणारे प्रोडक्ट ही लक्षात ठेवायचे. अगेन काही स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट ऐवजी आपण जर माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट वापरले लाईक टोलन्स रिएजंट, फेलिंग सोल्युशन यापैकी माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट वापरले तर या रिएक्शनचा वापर आपण आयडेंटिफिकेशन साठी करू शकतोय. सो अल्डिहाइड ऑन रिएक्शन विथ टोलन्स रिएजंट इट प्रोड्युसेस that is gray colored precipitate of silver metal. तो जो काही टोलन्स रिएजंट आहे that is ammonical solution of silver nitrate. So aldehydes on treatment with ammonical solution of silver nitrate, it produces gray colored precipitate of the silver metal atom which get adhere on the inner wall of the test tube and that test tube behaves as silver mirror. म्हणून या टेस्टला म्हटलं जातं सिल्वर मिरर टेस्ट. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट आपण बघितली होती फेलिंग सोल्युशन. सो दीज अल्डिहाइड्स ऑन ट्रीटमेंट विथ फेलिंग सोल्युशन दॅट इज क्युप्रिक आयन कॉम्प्लेक्स ऑफ रॉकेली सॉल्ट. जो काही क्युप्रिक आयन कॉम्प्लेक्स आहे दॅट इज Cu2+ आयन कॉम्प्लेक्स विथ सोडियम और पोटॅशियम सॉल्ट ऑफ टार्टारिक ऍसिड की ज्याला आपण रॉकेली सॉल्ट म्हणतोय, त्याच्याबरोबर ती ट्रीटमेंट करा. आपल्याला जे काही प्रॉडक्ट मिळणार आहे तो रेड कलरचा, रेडिश ब्राऊन कलरचा पीपीटी, क्युप्रस ऑक्साइडचा रेड कलरचा पीपीटी तुम्हाला मिळेल. अँड दॅट अगेन रिएक्शन इंडिकेट ऑक्सिडेशन ऑफ द अल्डिहाइड. ऑक्सिडेशन ऑफ अल्डिहाइड इथं तुम्हाला दिसून येईल किंवा या दोन्ही रिएक्शनचा वापर आपण रिड्युसिंग प्रॉपर्टी ऑफ अल्डिहाइड हे एक्सप्लेन करत असताना केलेला आहे. ओके, अजून एक रिएक्शन आहे दॅट इज रिएक्शन विथ चिफ्ट रिएजंट. चिफ्ट रिएजंट इज नथिंग बट द p-rosaline hydrochloride dye, that is the pink colored dye which on through which we pass sulfur dioxide gas to get colorless liquid, and that colorless liquid is referred as chipped reagent. When this chipped reagent is treated with aldehyde, it gives magenta red coloration. तिथं परत आपल्याला मिळते ते magenta red coloration. So this Tollens reagent, filling solution and chipped reagent, these are mild oxidizing agent and they are used to distinguish aldehyde from ketone. अल्डिहाइडचं कीटोन पासून डिस्टिंक्शन करण्यासाठी यांचा आपण वापर करू शकतो. त्याच्यानंतर आपण अजून एक रिएक्शन बघितली
हॅलोफॉर्म रिएक्शन ही एक रिएक्शन महत्वाची रिएक्शन आहे की बऱ्याच वेळा याच्यावरती प्रश्न विचारलेला तुम्हाला दिसून येतो. हॅलोफॉर्म रिएक्शन दॅट इज ऑक्सिडेशन ऑफ मिथाइल कीटोन. तर लक्षात घ्या ही जी काही रिएक्शन आहे ही रिएक्शन अल्डिहाइड पैकी फक्त ऍसिड अल्डिहाइड दाखवणार आहे. लक्षात घ्या फॉर्मल्डिहाइड दाखवणार नाही किंवा बाकीचं कुठलं अल्डिहाइड दाखवणार नाही. ओनली अल्डिहाइड दॅट इज ऍसिड अल्डिहाइड शोज दिस हॅलोफॉर्म रिएक्शन. आणि असे कीटोन दाखवणार आहेत की जे मिथाइल कीटोन आहेत. मिथाइल कीटोन याचा अर्थ ते कीटोन मधल्या 2 अल्किल ग्रुप पैकी एक अल्किल ग्रुप मिथाइल ग्रुप असला पाहिजे. लक्षात आले. तर थोडक्यात दिस इज द कॅरेक्टरिस्टिक रिएक्शन ऑफ CH3C डबल बॉन्ड O. ज्या अल्डिहाइड मध्ये किंवा ज्या कीटोन मध्ये CH3C डबल बॉन्ड O हा ग्रुप आहे त्यांच्यासाठीची ही रिएक्शन आहे. मग रिएक्शन काय तर याच्यामध्ये हॅलोफॉर्म तयार होतोय. सो दिस अल्डिहाइड और कीटोन containing CH3C double bond O is treated with sodium hypohalite. Then finally it gives sodium salt of carboxylic acid and iodoform or haloform. तिथं हॅलोफॉर्म फॉर्मेशन होतं. पर्टिक्युलरली आयोडोफॉर्मचं फॉर्मेशन केलं जातं कारण क्लोरोफॉर्म हा कलरलेस आहे. आयोडोफॉर्म हा पेल येलो कलरचे क्रिस्टल्स त्या ठिकाणी तयार होतात आणि ते सहज आयडेंटिफाय होऊ शकतात. त्यामुळं अल्डिहाइड आणि कीटोन यांच्या आयडेंटिफिकेशनसाठी या हॅलोफॉर्म रिएक्शनचा वापर केला जाईल. मी परत एकदा सांगतोय ही रिएक्शन तुम्हाला विचारली जाते अँड दिस इज द कॅरेक्टरिस्टिक रिएक्शन ऑफ दोज अल्डिहाइड अँड कीटोन विच कंटेनिंग CH3C डबल बॉन्ड O. मग त्याच्यामध्ये अल्डिहाइड पैकी एकच असणार आहे ऍसिड अल्डिहाइड आणि कीटोन मधले सगळे मिथाइल कीटोन म्हणजे कीटोन मधल्या 2 अल्किल ग्रुप पैकी एक अल्किल ग्रुप मिथाइल ग्रुप असला पाहिजे. दुसरा कुठलाही असला तरी चालू शकतोय. आपल्याला या ठिकाणी आयोडोफॉर्म टेस्ट ही पॉझिटिव्ह येणार आहे. ओके. अगेन ही हॅलोफॉर्म टेस्ट काही अल्कोहोल सुद्धा दाखवणार आहे. आता कोणता अल्कोहोल की ज्या अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केल्यानंतर CH3C डबल बॉन्ड O तयार होतोय. ज्या अल्कोहोलचं ऑक्सिडेशन केल्यानंतर CH3C डबल बॉन्ड O तयार होतोय असेच अल्कोहोल हे हॅलोफॉर्म रिएक्शन दाखवत आहेत. उदाहरणार्थ ऍसिड जो इथाइल अल्कोहोल आहे इथाइल अल्कोहोलचं जर आपण ऑक्सिडेशन केलं तर ऍसिड अल्डिहाइड तयार होतंय आणि ऍसिड अल्डिहाइड हॅलोफॉर्म रिएक्शन दाखवतोय. त्यामुळे इथाइल अल्कोहोल ऑल्सो शोज हॅलोफॉर्म रिएक्शन. आयसोप्रोपाइल अल्कोहोल जे काय आयसोप्रोपाइल अल्कोहोल आहे ते सुद्धा हॅलोफॉर्म रिएक्शन दाखवणार आहे. सेकंडरी ब्युटाइल अल्कोहोल ते सुद्धा आयोडोफॉर्म रिएक्शन दाखवणार आहे. लक्षात आलंय. असे अल्कोहोल की ज्यांचं ऑक्सिडेशन केल्यानंतर CH3C डबल बॉन्ड O मग तो अल्डिहाइड तयार होऊ द्या नाहीतर कीटोन तयार होऊ द्या. CH3C डबल बॉन्ड O हा तयार होत असेल अल्डिहाइडिक किंवा कीटोनिक तर हॅलोफॉर्म टेस्ट पॉझिटिव्ह तिथं दाखवली जाणार आहे. सो दॅट ऑल अबाउट ऑक्सिडेशन. नेक्स्ट वन इज दॅट रिएक्शन ड्यू टू अल्फा हायड्रोजन. जो काही अल्फा हायड्रोजन आहे त्याच्यामुळे असणारे रिएक्शन. मग त्याच्यामध्ये आपण 2 रिएक्शनचा स्टडी केला. एक पहिली अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन दॅट कंपाऊंड अल्डिहाइड और कीटोन मस्ट कंटेन ऍटलिस्ट 1 अल्फा हायड्रोजन. आणि त्याच्यानंतर आपण एक बघितली दोज अल्डिहाइड और कीटोन विच डू नॉट कंटेन अल्फा हायड्रोजन. लक्षात आलं. ज्यांच्यामध्ये अल्फा हायड्रोजन ॲटम नाही यांच्यासाठी कॅनिझोरोज आणि ज्यांच्यामध्ये अल्फा हायड्रोजन आहे त्यांच्यासाठी अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन. लक्षात घ्या अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन इज नॉट शोन बाय दोज अल्डिहाइड और कीटोन which do not contain any alpha hydrogen and cannizerose reaction is not shown by those aldehyde and ketone particularly ketone जे काही अल्डिहाइड. आता कॅनिझोरोज रिएक्शन ही कीटोन दाखवत नाही फक्त अल्डिहाइड दाखवत आहेत. आणि कोणते अल्डिहाइड की ज्यांच्यामध्ये एकही अल्फा हायड्रोजन असता कामा नये. ओके. तर आपण ते पुढे बघणार आहे. तर रिएक्शन ड्यू टू अल्फा हायड्रोजन. मग त्याच्यामध्ये पहिला आपण रिएक्शन बघतोय ऍसिडिटी ऑफ अल्फा हायड्रोजन ऑफ अल्डिहाइड अँड कीटोन. The aldehydes and ketone undergo the number of reaction due to acidic nature of alpha hydrogen. The acidity of alpha hydrogen atom of carbonyl group is due to strong electron withdrawing effect of carbonyl group. लक्षात घ्या carbonyl group हा strong electron withdrawing group आहे and resonance stabilization of conjugate base. जसं आपण keto आणि enol protomerism आपण बघितलंय ते रेझोनन्स फेनॉमेनॉन प्रमाण असणार आहे. आणि या पद्धतीनं हे जे काही कार्बोनिल ग्रुप आहे तो स्ट्रॉंग इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप दाखवतोय. शिवाय रेझोनन्स स्टॅबिलायझेशन ऑफ कॉन्जुगेट बेस अँड बिकॉज ऑफ दॅट
दिस अल्फा हायड्रोजन शोज ऍसिडिक कॅरेक्टर. मग त्याच्यामध्ये पहिली रिएक्शन आहे अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन, की ज्याच्यामध्ये आपण अल्डिहाइड घेतलाय, त्या अल्डिहाइडचं किंवा कीटोनची रिएक्शन व्हेरी डायल्यूट सोल्युशन ऑफ अल्कली 10% NaOH बरोबर ती रिएक्शन केली. आपल्याला पहिल्यांदा मिळाला बीटा हायड्रॉक्सी अल्डिहाइड, की ज्याला आपण अल्डोल म्हणलं, आणि त्याचं हिटिंग केल्यानंतर अल्फा बीटा अनसॅच्युरेटेड अल्डिहाइड आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. तर इथेनॉल ऑन ट्रीटमेंट विथ 10% डायल्यूट NaOH it first gives 3-hydroxybutanol, that is acetaldol, which on heating gives but-2-enol, that is referred as that is croton aldehyde. यालाच croton aldehyde सुद्धा म्हटलं जातं. अगेन propanone or the acetone on treatment with barium hydroxide, it first gives 4-hydroxy 4-methyl pentane 2-1, that is ketol, which on heating undergoes dehydration to produce 4-methyl pent 3-1, that is also referred as मेसिटिल ऑक्साइड. यालाच आपण मेसिटिल ऑक्साइड या पद्धतीने आपण पाठीमागे नॉमेनक्लेचर केलेलं आहे. हे कंपाऊंड आहे ते मेसिटिल ऑक्साइड आहे. नेक्स्ट इज दॅट क्रॉस्ड अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन. आता क्रॉस्ड अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन म्हणजे काय, तर याच्यामध्ये दोन वेगवेगळे अल्डिहाइड किंवा दोन वेगवेगळे कीटोनचे मोलेक्यूल वापरायचे आणि त्यांच्यामध्ये अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन घडवायचे. जर दोन वेगवेगळे अल्डिहाइड किंवा दोन वेगवेगळे कीटोन विच कंटेन ऍटलिस्ट 1 अल्फा हायड्रोजन ही अट कायम ठेवून आपण जर त्यांची रिएक्शन केली तर आपल्याला एकूण 4 प्रॉडक्ट मिळणार आहेत. पैकी 2 असणार आहेत ते सेल्फ अल्डोल रिएक्शन मुळे आणि राहिलेले 2 आहेत ते क्रॉस मुळे मिळणार आहेत. असे एकूण 4 प्रॉडक्ट मिळतील. आपल्याला समोर दिलेला आहे, जर आपण ऍसिड अल्डिहाइड आणि प्रोपिओन अल्डिहाइड यांची रिएक्शन आपण NaOH बरोबर ती केली 10% NaOH फॉलोड बाय हिटिंग, आपल्याला 4 प्रॉडक्ट मिळणार आहेत. but-2-enol, त्याच्यानंतर 2-methyl pent-2-enol हा एक मिळणार आहे. त्यानंतर 2-methyl but-2-enol आणि pent-2-enol या पद्धतीनं 4 अल्डिहाइड आपल्याला इथे मिळतील. अँड दिस इज द क्रॉस द अल्डोल कंडेन्सेशन रिएक्शन असणार आहे. नेक्स्ट वन इज दॅट अदर रिएक्शन. मग त्याच्यामध्ये कॅनिझोरोज रिएक्शन जस्ट मगाशी मी सांगितलं, it is only shown by aldehyde, not by ketone, and those aldehyde which do not contain any alpha hydrogen atom, this reaction is shown by such aldehyde, that is formaldehyde benzaldehyde. Formaldehyde benzaldehyde are the aldehyde which do not contain any alpha hydrogen. याच्यामध्ये कंडिशन अशी आहे that 2 molecules of aldehyde which do not contain any alpha hydrogen treated with concentrated solution of alkali like NaOH, that is 50%, one molecule undergoes reduction and another molecule undergoes oxidation. The molecule undergoes reduction converted into alcohol, while molecule undergoes oxidation converted into, that is sodium or potassium salt of carboxylic acid, and this is कॅनिझोरोज रिएक्शन. त्याच्यानंतर इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन, जे काही एरोमॅटिक अल्डिहाइड्स आहेत की ज्यांच्या बाबतीमध्ये एरोमॅटिक अल्डिहाइड किंवा एरोमॅटिक कीटोन्स त्यांच्या बाबतीमध्ये इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन आपण बघितलेले आहेत. मग त्यापैकी पहिली नायट्रेशन बेन्झालेट ऑन ट्रीटमेंट विथ नायट्रेटिंग मिक्सचर इट गिव्स मेटा नायट्रोबेन्झालेट. आपल्याला माहिती आहे, आपण 11वी मध्ये शिकलोय दॅट अल्डिहाइड इज अ मेटा डायरेक्टिंग ग्रुप. अल्डिहाइड हा मेटा डायरेक्टिंग आहे आणि मेटा डायरेक्टिंग असल्यामुळं आपल्याला इथे मिळेल दॅट इज मेटा नायट्रोबेन्झालेट. तर या पद्धतीने इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन घडेल आणि मेटा प्रॉडक्ट मिळणार आहे. देन नेक्स्ट वन इज दॅट युजेस ऑफ अल्डिहाइड्स अँड कीटोन. अल्डिहाइड आणि कीटोनचे काही कॉमन युजेस, मग त्यापैकी मेजॉरिटी ऑफ द अल्डिहाइड्स अँड कीटोन आर used in chemical industry as a solvent, starting material, reagent of the synthesis of other product. फॉर्मॅलिन की ज्याचा वापर आपण फॉर्मेलिन 40% जे सोल्युशन आहे त्याला फॉर्मेलिन म्हटलं जातं अँड दॅट इज युज्ड टू प्रिझर्व बायोलॉजिकल स्पेसिमन. जे बायोलॉजिकल स्पेसिमन आहे ते प्रिझर्व करण्यासाठी वापरलं जाते. आपण पॉलिमर मध्ये फेनॉल फॉर्मॅलिन जो काही पॉलिमर बघितला ज्याला बॅकेलाइट म्हटलं जातं, युरिया फॉर्मॅलिन आपण त्या ठिकाणी पॉलिमर तयार केलाय. तर या पद्धतीने फॉर्मॅलिनचा वापर वेगवेगळे जे काही पॉलिमर आहेत ते पॉलिमर तयार करण्यासाठी आपण त्याचा वापर केलेला आहे. तर फेनॉल फॉर्मॅलिन, युरिया फॉर्मॅलिन मॅलामाइन, तर या पद्धतीने वेगवेगळे पॉलिमर त्या ठिकाणी आपण बघितलेले आहेत. ऍसिटाल्डिहाइड इज युज्ड प्रायमरीली
as a starting material in the manufacture of acetic acid, ethyl acetate, vinyl acetate and polymers as well as the drug. तर ऍसिटल लेड बऱ्याच पदार्थांच्या प्रिपरेशन मध्ये आपण वापरतोय. मग त्याच्यामध्ये ऍसिटिक ऍसिड, इथाइल ऍसिटेट, विनाइल ऍसिटेट, काही पॉलिमर, काही ड्रगच्या प्रिपरेशन मध्ये ऍसिटल लेडचा वापर केला जाईल. अगेन बेन्झाल लेड इज यूज्ड इन परफ्युमरी इंडस्ट्री अँड इन डाय इंडस्ट्री. हा जो काही बेन्झाल लेड आहे त्या बेन्झाल लेडचं सगळ्यात महत्वाचं अल्मंडस ओडर आहे. बदामासारखा त्याचा स्मेल आहे. अल्मंडस ओडर असल्या कारणानं परफ्यूम इंडस्ट्रीमध्ये याचा वापर केला जातोय. शिवाय डाय इंडस्ट्रीमध्येही याचा वापर केला जाईल. अगेन ऍसिटोन अँड इथाइल मिथाइल कीटोन आर कॉमन इंडस्ट्रियल सॉल्व्हंट. ऍसिटोन आणि इथाइल मिथाइल कीटोन हे कॉमन इंडस्ट्रियल सॉल्व्हंट्स आहेत. काही अल्डिहाइड आणि कीटोन, काही अल्डिहाइड आणि कीटोन बिकॉज ऑफ देअर कॅरेक्टरिस्टिक स्मेल, त्यांचा एक विशिष्ट असा वास आहे. मग त्याच्यामध्ये ब्युटार अल्डिहाइड असेल, व्हॅनिलिन असेल, ऍसिटोफिनोन असेल, कॅम्फर असेल, लक्षात आलंय तर, किंवा मस्कोन हे कीटोन आहे. दॅट ऑल दीज हॅव कॅरेक्टरिस्टिक ओडर अँड दे आर वेल नोन फॉर देअर ओडर अँड फ्लेवर. So that's all about uses of aldehydes and ketone. Now next topic of this chapter is that carboxylic acid. So carbon compound containing carboxylic functional group, that is COH group, are known as carboxylic acid. तर लक्षात घ्या, organic compound containing carboxylic group in their molecule are known as carboxylic acid. मग त्यांचं आपण नॉमेनक्लेचर केलंय. एक बेसिकली त्यांचं क्लासिफिकेशन आपण बघितलं. मोनोकार्बोझायलिक, डायकार्बोझायलिक, ट्रायकार्बोझायलिक. मोनोकार्बोझायलिकची बरीचशी उदाहरणं आपण याच्यामध्ये पुढे शिकणार आहे. डायकार्बोझायलिक ऍसिडची उदाहरणं ही आपण नॉमेनक्लेचर मध्ये काही बघणार आहे. सक्सिनिक ऍसिड असेल, ग्लुटारिक ऍसिड असेल, ऍडिपिक ऍसिड असेल, हे डायकार्बोझायलिक ऍसिडचे एक्झाम्पल आहेत. आणि ट्रायकार्बोझायलिक ऍसिडचं एक्झाम्पल आहे दॅट इज द सायट्रिक ऍसिड प्रेझेंट इन द लेमन. त्याच्यानंतर आपण नॉमेनक्लेचर बघितलंय. कार्बोझायलिक ऍसिडचं जे काही कॉमन नेम आहे, that common name obtained from the source. ते कार्बोझायलिक ऍसिड पहिल्यांदा कशामध्ये आढळलं गेलं, त्याच्या सोर्सचं नाव काय, आणि त्या सोर्सच्या पुढं आयसी ऍसिड हा सफिक्स त्या ठिकाणी जोडल्यानंतर हे नाव तयार झालेलं आहे. उदाहरणार्थ फॉर्मिक ऍसिड, फर्स्ट obtained in formica, that is red ant, so it is referred as formic acid. Acetic acid, it is obtained from vinegar, that is the name of the plant is that acetum, Latin name आहे acetum, आणि त्याच्यापासून ऍसिडिक ऍसिड हे नाव दिले गेलेलं आहे. ब्युटेरिक ऍसिड, दॅट इज ऑब्टेन्ड फ्रॉम ब्युटॅरम, जे बटर आहे त्या बटरचं जे रॅन्सिडिटी आपण म्हणतोय, जो बॅड स्मेल आहे बिकॉज ऑफ द ऑक्सिडेशन, आणि ते जे काही रॅन्सिड म्हणजे जे काही बटर आहे, लोणी खराब होतं, रॅन्सिड होतं, त्याला खवट अशा स्वरूपाचा वास येतो, ते जे त्याच्यामध्ये ब्युटेरिक ऍसिड फॉर्मेशन झालेलं असेल. तर हे जे काही ब्युटेरिक ऍसिड नाव आहे दॅट इज फ्रॉम द नेम ब्युटॅरम. सो फ्रॉम देअर सोर्स. मग त्याशिवाय व्हॅलरिक ऍसिड आपल्याला माहिती आहे, व्हॅलरिन नावाच्या प्लांट पासून दिले गेलेलं आहे. कॅप्रोइक ऍसिड केपर पासून दिले गेलेलं नाव आहे. सो कॉमन नेम्स आर गिवन फ्रॉम द सोर्स, नेम ऑफ द सोर्स. आययुपीएससी नॉमेनक्लेचर मध्ये जवळपास अल्डिहाइड सारखं नॉमेनक्लेचर आहे. सिलेक्ट लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन ऑफ कार्बन ॲटम कंटेनिंग कार्बोझायलिक ग्रुप. That carbonyl carbon of the carboxylic group always given number 1 and adjacent carbon as 2, 3, 4, 5. Decide the name of parent alkane. Replace the ending E of the parent alkane by OIC acid. So name becomes alkanoic acid. Alkanoic acid त्या ठिकाणी नाव तयार होणार आहे. Indicate the positions of the substituent if any by proper number. या पद्धतीने आपण सिंपल कार्बोझायलिक ऍसिडचं नॉमेनक्लेचर केलंय, ज्याच्यामध्ये जे डाय कार्बोझायलिक ऍसिड आहेत, ट्राय कार्बोझायलिक ऍसिड आहेत, यांच्या बाबतीमध्ये नॉमेनक्लेचर करत असताना नंबर ऑफ कार्बोझायलिक ग्रुप आर इंडिकेटेड बाय ऍडिंग मल्टिप्लिकेटिव्ह प्रिफिक्स डाय, ट्राय एटसेट्रा टू देम. म्हणजे डाय ओआयसी, ट्राय ओआयसी या पद्धतीनं मल्टिप्लिकेटिव्ह प्रिफिक्स तुम्हाला त्या ठिकाणी ऍड करायचं आहे. द पोझिशन्स ऑफ द कार्बोझायलिक ग्रुप आर इंडिकेटेड बाय अरेबिक न्यूमरल बिफोर द मल्टिप्लिकेटिव्ह प्रिफिक्स. जो काही कार्बोझायलिक ग्रुपची जी संख्या आहे ती संख्या तुम्हाला आकड्याच्या स्वरूपामध्ये पुढे लिहायची आहे. लक्षात आलंय. तर या पद्धतीनं कार्बोझायलिक ऍसिडचं नॉमेनक्लेचर आपण बघितलेलं आहे. सो दीज आर सम ऑफ द एक्झाम्पल. फॉर्मिक ऍसिड, ऍसिटिक ऍसिड, प्रोपियोनिक ऍसिड, ब्युटेरिक ऍसिड.
then isobutyric acid, oxalic acid, malonic acid, succinic acid, then benzoic acid, phenyl acetic acid, phthalic acid. So these are the examples, their common structure, common name and IUPAC name. Next to which स्ट्रक्चर ऑफ कार्बोझिलिक ग्रुप. हा जो काही कार्बोझिलिक ग्रुप आहे त्याचं स्ट्रक्चर. आता कार्बोझिलिक ग्रुपचं स्ट्रक्चर जवळपास कार्बोनिल ग्रुप प्रमाणेच आहे. इथंही जो कार्बोनिल कार्बन आहे तो sp2 हायब्रिडाइज असलेला तुम्हाला दिसून येईल आणि हे सुद्धा जे स्ट्रक्चर आहे ते प्लेनर स्ट्रक्चर असणार आहे. तर कार्बोझिलिक ग्रुपचं स्ट्रक्चर आपले दिसते सी डबल बॉन्ड ओ, सिंगल बॉन्ड ओ एच. तर या पद्धतीने हा कार्बोझिलिक ग्रुप असेल and it shows रेझोनन्स फेनॉमेनॉन. तो रेझोनन्स फेनॉमेनॉन दाखवतोय. कार्बोझाइलेट आयनचं 2 रेझोनेटिंग स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी दाखवली गेलेली आहे. अगेन मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ कार्बोझाइलिक ऍसिड. कार्बोझाइलिक ऍसिड तयार करण्याच्या पद्धती. मग त्याच्यामध्ये फ्रॉम प्रायमरी अल्कोहोल्स अँड अल्डिहाइड. जर तुम्ही प्रायमरी अल्कोहोल घेतला असेल तर त्याचं तुम्ही ऑक्सिडेशन करा बाय द यूज ऑफ ऍसिडिफाइड पोटॅशियम डायक्रोमेट, अल्कलाइन केमेनोफोर और CrO3. इट प्रोड्यूसेस करस्पॉन्डिंग carboxylic acid, or instead of that you may take direct aldehyde. That aldehyde immediately get converted into carboxylic acid by the oxidation process. So by the oxidation of primary alcohols and aldehyde we can prepare carboxylic acid. Then next one is that from alkyl benzene like toluene. That toluene on treatment with alkaline KMnO4. that toluene ची रिएक्शन alkaline KMnO4 बरोबर ती करा. आपल्याला मिळेल potassium salt of benzoic acid. And that potassium salt of benzoic acid on acidification produces benzoic acid. तर या पद्धतीने अल्काइल बेन्झीन ची रिएक्शन म्हणजे ट्युलिन ची रिएक्शन आपण अल्कलाइन केमेनोफोर बरोबर ती केली. पोटॅशियम सॉल्ट ऑफ बेन्झोइक ऍसिड मिळाला, त्याचं ऍसिडिफिकेशन केलं, आपल्याला या ठिकाणी मिळालं बेन्झोइक ऍसिड. सो नेक्स्ट वन इज दॅट. शिवाय दुसरे एक एक्झाम्पल तुम्हाला इथे दिलंय. हा जो काही एन प्रोपाइल बेन्झीन आपण या ठिकाणी घेतलाय. So N-propyl benzene on treatment with this alkaline KMnO4, it produces potassium salt of benzoic acid, which on acidification produces benzoic acid. Again from nitriles and amides. Nitriles आणि अमाइड्स जे काही नायट्राइल्स आहेत, अल्किल सायनाइड्स, त्यांचं हायड्रोलिसिस करा. आपल्याला पहिल्यांदा मिळेल अमाइड मिळणार आहे आणि तो जो काही अमाइड आहे त्या अमाइडचं परत हायड्रोलिसिस केलं की आपल्याला करस्पॉन्डिंग कार्बोझाइलिक ऍसिड मिळेल. सो अल्काइल सायनाइड ऑन हायड्रोलिसिस प्रोड्युसेस डायरेक्ट कार्बोझाइलिक ऍसिड. अँड दिस रिएक्शन, ही जी काही रिएक्शन आहे की याच्यामध्ये अल्किल सायनाइडचं रूपांतर आपण डबल हायड्रोलिसिस स्टेपनी कार्बोझाइलिक ऍसिड मध्ये त्या ठिकाणी रूपांतर करू शकतोय. त्याच्यानंतर CH3CONH2 म्हणजेच जो काही इथेनॉमाइड घेतलाय that ethanamide on hydrolysis produces ethanoic acid. त्याच पद्धतीने बेन्झामाइड on hydrolysis produces benzoic acid and ammonia. So by the hydrolysis of nitriles and amide we can prepare corresponding carboxylic acid. Next one is that by the use of Grignard's reagent. So Grignard's reagent on treatment with solid CO2 or dry ice. So this solid CO2 or dry ice treated with Grignard's reagent in presence of dry ether, it first gives magnesium complex which on hydrolysis gives corresponding carboxylic acid. लक्षात घ्या, इथं जे तयार होणारं कार्बोझाइलिक ऍसिड आहे त्याचं जो प्रॉडक्ट आहे तो प्रॉडक्ट दॅट अल्किल ग्रुप तुम्ही ग्रिग्नार्ड रिएजंट कोणतं वापरताय त्याच्यानुसार प्रॉडक्ट मिळणार आहे. आणि या मेथडच्या सहाय्यानं आपण फॉर्मिक ऍसिड तयार करू शकणार नाही. फॉर्मिक ऍसिड कॅनॉट बी प्रिपेअर्ड बाय धिस मेथड. ओके. नेक्स्ट वन इज दॅट फ्रॉम असाइल हलाइड अँड अनहाइड्राइड. जो काही असाइल हलाइड आहे दॅट ऑन हायड्रोलिसिस प्रोड्युसेस कार्बोझाइलिक ऍसिड. बेन्झोइक ऍसिड अनहाइड्राइड, जो कुठला ऍसिड अनहाइड्राइड घेतला असेल, उदाहरणार्थ बेन्झोइक अनहाइड्राइड घेतलाय, ऑन हायड्रोलिसिस प्रोड्युसेस बेन्झोइक ऍसिड. बेन्झोइक इथेनोइक अनहाइड्राइड, इट प्रोड्युसेस बेन्झोइक ऍसिड अँड इथेनोइक ऍसिड. सो दॅट इज असाइल हलाइड and anhydride on hydrolysis produces carboxylic acid. Then from esters on hydrolysis produces benzoic acid and alcohol, and this is the reverse reaction of esterification. Esterification reaction ची ही रिव्हर्स रिएक्शन आहे. मग हायड्रोलिसिस तुम्ही
ऍसिड हायड्रोलिसिस पद्धतीने घडवा किंवा अल्कलाइन हायड्रोलिसिस पद्धतीने घडवा. पहिली रिएक्शन दिली ती ऍसिड हायड्रोलिसिस आहे आणि दुसरी रिएक्शन आहे ती अल्कलाइन हायड्रोलिसिस. अल्कलाइन हायड्रोलिसिस मध्ये पहिल्यांदा सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोझायलिक ऍसिड मिळेल, विच ऑन ऍसिडिफिकेशन वी गॉट करस्पॉन्डिंग कार्बोझायलिक ऍसिड. तर या पद्धतीनं फ्रॉम ईस्टर बाय अल्कलाइन or acid hydrolysis we got corresponding carboxylic acid. Next one is that physical properties of carboxylic acid. So these aliphatic carboxylic acid up to carbon number 9 carbon atom are colorless liquid at room temperature and unpleasant odor, while the higher members are wax like solid and particularly odorless due to low volatility. Carboxylic acids are higher boiling points than aldehydes, ketones and even alcohol of comparable molecular mass, and that is due to extensive association of carboxylic acid molecule through intermolecular hydrogen bonding. Carboxylic acid मध्ये strong intermolecular hydrogen bonding असणार आहे, and because of that they have higher boiling point to that of corresponding alkane as well as corresponding alcohol. अल्कोहोल पेक्षाही जास्त बॉइलिंग पॉइंट आपल्याला या कार्बोझायलिक ऍसिडचा दिसून येईल. The hydrogen bonds are not broken completely even in vapor phase. जर आपण एखादं कार्बोझायलिक ऍसिड त्याच्या व्हेपर फेज मध्ये रूपांतर केलं असेल तर सगळे हायड्रोजन बॉन्ड कम्प्लिटली ब्रेक होत नाहीत आणि त्यामुळं ते जे काही कार्बोझायलिक ऍसिड आहे इन व्हेपर फेज वी ऑर इन अप्रोटिक सॉल्व्हंट वी ऑकर ऑर इट एक्झिस्ट इन डायमेरिक फॉर्म. तो डायमेरिक फॉर्म मध्ये आपल्याला आढळून जातोय. सो मोस्ट कार्बोझायलिक ऍसिड एक्झिस्ट एज डायमेर इन व्हेपर फेज or aprotic solvent or in aprotic solvent. That is जो काही बेन्झिन हे अप्रोटिक सॉल्व्हंट आहे आणि बेन्झिन मध्ये हा डायमेरिक फॉर्म मध्ये आपल्याला कार्बोझायलिक ऍसिड आढळले जातील. अगेन सिंपल ऍलिफेटिक कार्बोझायलिक ऍसिड हॅव्हिंग अप टू कार्बन 4 आर मिसिबल विथ वॉटर. थोडक्यात लोअर मेंबर्स ऑफ कार्बोझायलिक ऍसिड आर मिसिबल विथ वॉटर बिकॉज ऑफ ग्रेटर हायड्रोफिलिक कॅरेक्टर अँड लेस हायड्रोफोबिक कॅरेक्टर. लक्षात घ्या त्या लोअर मेंबरची पाण्याबरोबरती हायड्रोजन बॉन्डिंग टेंडन्सी जास्त आहे, त्यामुळे ते पाण्यामध्ये जास्तीत जास्त सोल्युबल असतील. अँड दिस सोल्युबिलिटी डिक्रीजेस विथ इन्क्रीज इन नंबर ऑफ कार्बन ॲटम्स ऑर मोलार मास ॲज द इन्क्रीज इन हायड्रोफोबिक कॅरेक्टर. जसं मोलार मास वाढत जाईल तसं हायड्रोफोबिक कॅरेक्टर वाढत आहे आणि त्यामुळे सोल्युबिलिटी कमी कमी होत जाणार आहे. Benzoic acid, the simplest aromatic carboxylic acid, is nearly insoluble in cold water. Benzoic acid मात्र पाण्यामध्ये न विरघळणार, कोल्ड वॉटर मध्ये न विरघळणार हे ऍसिड आहे. सिम्पलेस्ट aromatic carboxylic acid, nearly insoluble in cold water, but on heating or in hot water it get dissolved. So carboxylic acid are also soluble in less polar solvent like benzene, ether, alcohol, chloroform, etc. Carboxylic acid are basically organic compound, so they can readily soluble in all organic solvent like benzene, ether, alcohol, and chloroform. Next, which chemical reactions of carboxylic acid? So reactions are classified into 3 categories. So reactions involving cleavage of O-H bond. जो काही OH बॉन्ड आहे तो ब्रेक होणारे काही रिएक्शन आहेत, and these reactions support acidic property of the carboxylic acid. So acidity. So reaction with metals and alkali. काही मेटल बरोबरती किंवा अल्कली बरोबरतीची रिएक्शन. मग कार्बोझायलिक ऍसिडची रिएक्शन मेटल बरोबरती सोडियम मेटल बरोबर ट्रीट केलं तर सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोझायलिक ऍसिड हायड्रोजन गॅस मिळेल. अल्कली तुम्ही NaOH वापरले असेल तर सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोझायलिक ऍसिड आणि वॉटर मिळेल. सोडियम कार्बोनेट किंवा सोडियम बायकार्बोनेट बरोबर ती रिएक्शन केली असेल तर सोडियम सॉल्ट ऑफ कार्बोझायलिक ऍसिड आणि ब्रिस्क इफर्वसेन्स ऑफ CO2 त्या ठिकाणी मिळतील या पद्धतीने. आता ही जी काही ऍसिडिक कॅरेक्टर आहे त्या ऍसिडिक प्रॉपर्टी आपण जे काही लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी आहे त्या लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरीच्या सहाय्याने एक्सप्लेन करू शकतो. सो दिस कार्बोझायलिक ऍसिड ऑन ऍडिशन टू द वॉटर इट फॉर्म कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर हायड्रोनियम आयॉन आणि कार्बोझायलेट आयॉन तयार होतील. दिस कार्बोझायलेट आयॉन are more stable in water due to resonance phenomenon. Carboxylate ion are more stable in water due to resonance phenomenon, and because of that carboxylic acid shows acidic property. हे जे काही रिएक्शन आहे ते रिव्हर्सिबल रिएक्शन आहे.
या रिएक्शनला लॉ ऑफ मास ऍक्शन आपण अप्लाय केला तर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट मिळेल आणि या इक्विलिब्रियम कॉन्स्टंटला पुढे जाऊन आपण डिसोसिएशन कॉन्स्टंट ऑफ ऍसिड असं म्हटलंय आणि या डिसोसिएशन कॉन्स्टंटच्या व्हॅल्यूनुसार आपण ऍसिडची स्ट्रेंथ ठरवू शकतो. ग्रेटर द व्हॅल्यू ऑफ के ग्रेटर विल बी द स्ट्रेंथ ऑफ ऍसिड, लोअर द व्हॅल्यू ऑफ के लोअर विल बी द स्ट्रेंथ ऑफ ऍसिड. सो बाय कंपेअरिंग व्हॅल्यूज ऑफ डिसोसिएशन कॉन्स्टंट वी कॅन डिसाइड or we can give the order of increasing acidic strength or decreasing acidic strength. Next one is that these carboxylic acid are weaker than mineral acid but they are stronger acid than alcohols and many simple phenol. तर लक्षात घ्या कार्बोझायलिक ऍसिड हे वीक आहेत कोणापेक्षा तर मिनरल ऍसिड, मग त्यामध्ये HCl असेल, H2SO4 असेल किंवा HNO3 असेल यांच्यापेक्षा वीक आहे. But they are stronger acid than alcohol and simple phenol. फेनॉल आणि अल्कोहोल यांच्यापेक्षा यांची ऍसिडिक स्ट्रेंथ जास्त आहे. आता इफेक्ट ऑफ सबस्टिट्यूएंट ऑन ऍसिडिटी ऑफ कार्बोझायलिक ऍसिड, बऱ्याच वेळेला तुम्हाला एमसीक्यू या प्रॉपर्टी वरती विचारला जातोय. तर इफेक्ट ऑफ सबस्टिट्यूएंट ऑन ऍसिडिटी ऑफ द कार्बोझायलिक ग्रुप, मग याच्यामध्ये आपल्याला ऑब्झर्वेशन येईल की जर इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप जर त्या ठिकाणी ठेवलेला असेल तर ऍसिडिक स्ट्रेंथ वाढणार आहे. Due to electron withdrawing group, acidic strength of the carboxylic acid get increases, and because of electron donating group, जो इलेक्ट्रॉन डोनेटिंग किंवा इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहे की ज्याच्यामुळे ऍसिडिक स्ट्रेंथ कमी होणार आहे. तर जे काही ऑर्डर तुम्हाला दिलेले आहे मग याच्यामध्ये फिनाइल ग्रुप आहे, आयोडाइड, ब्रोमाइड, क्लोराइड, फ्लोराइड, सायनाइड, NO2, CF3. सो इलेक्ट्रॉन विड्रॉइंग टेंडन्सी वाढत चालली आहे आणि इलेक्ट्रॉन विड्रॉइंग टेंडन्सी वाढल्यामुळे PH to CF3 ऍसिडिक स्ट्रेंथ जी आहे ती वाढत जाणार आहे. तर हे इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप दिलेले आहेत आणि इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुपची लेफ्ट टू राईट जी इलेक्ट्रॉन विड्रॉइंग टेंडन्सी आहे ती वाढत जाणार आहे. मात्र राईट टू लेफ्ट इलेक्ट्रॉन डोनेटिंग टेंडन्सी वाढत. तर या पद्धतीने आपल्याला सांगता येईल की ऍसिडिक नेचर कुणाचं जास्त असेल. मग त्याच्यामध्ये एक क्युम्युलेटिव्ह इंडक्टिव्ह इफेक्ट एक तुम्हाला सांगितलेला आहे. मग त्याच्यामध्ये CF3, CCl3, CHCl2, NO2, CH2, देन CN, CH2, COH. मग याच्यामध्ये ऍसिडिक स्ट्रेंथ ही काय होत चालली आहे, वाढत चालली आहे फ्रॉम राईट टू लेफ्ट, राईट पासून लेफ्ट पर्यंत. या पद्धतीने ऍसिडिक स्ट्रेंथ आहे ती वाढत चालली आहे बिकॉज ऑफ इन्क्रीज इन इलेक्ट्रॉन विड्रॉइंग स्ट्रेंथ. जो इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुपची जी ताकद आहे ती वाढत चालली आहे. अगदी ऑर्डर आपण इथून सुरुवात करा आणि इथं एंड करा. म्हणजे इथं जे घेतलेलं आहे ते प्रोपियोनिक ऍसिड विच इज विकर टू दॅट ऑफ ऍसिडिक ऍसिड. ऍसिडिक ऍसिड इज विकर टू दॅट ऑफ दॅट. हा जो काही आपण या ठिकाणी घेतलाय तो C6H5CH2 COOH. देन या पद्धतीने जसं तुम्ही पुढे जाल तसं इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुपची ताकद वाढत जाते आणि ऍसिडिक स्ट्रेंथ वाढत जाणार आहे. त्याच्यानंतर रिएक्शन इन्व्हॉल्विंग क्लिवेज ऑफ C-OH बॉन्ड. कार्बन आणि OH मधला जो बॉन्ड आहे तो ब्रेक होणारे काही रिएक्शन आहेत. मग त्याच्यामध्ये अनहायड्राइड फॉर्मेशन रिएक्शन किंवा फॉर्मेशन ऑफ अनहायड्राइड. सो दिस इथेनोइक ऍसिड ऑन हिटिंग किंवा कुठलंही कार्बोझायलिक ऍसिड ऑन हिटिंग विथ स्ट्रॉंग डिहायड्रेटिंग एजंट लाईक फॉस्फरस पेंटॉक्साइड इट प्रोड्युसेस ऍसिड अनहायड्राइड. सो इथेनोइक ऍसिड ऑन हिटिंग विथ फॉस्फरस पेंटॉक्साइड इट प्रोड्युसेस इथेनोइक अनहायड्राइड. इथेनोइक अनहायड्राइड तयार होत आहे. देन इस्टरिफिकेशन. जर कार्बोझायलिक ऍसिड आणि अल्कोहोल या दोघांची रिएक्शन ड्राय HCl, कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 किंवा अनहायड्रस झिंक क्लोराइड यांच्या सानिध्यामध्ये केली तर करस्पॉन्डिंग इस्टर तयार होईल. या रिएक्शनला इस्टरिफिकेशन रिएक्शन असं म्हणता येईल. अगेन रिएक्शन विथ PCl3, PCl5 and SOCl2 and all these reactions are similar to that of alcohol. So carboxylic acid on treatment with phosphorus pentachloride it gives acyl chloride and phosphoryl chloride as a byproduct. Again carboxylic acid on treatment with phosphorus trichloride it produces acyl chloride and phosphorus acid as a byproduct. And carboxylic acid on treatment with thionyl chloride it produces acyl chloride, sulfur dioxide and hydrogen chloride gases as a byproduct. Then reaction with ammonia. So this carboxylic acid on treatment with ammonia it first gives ammonium salt of carboxylic acid which on heating
it produces corresponding amide. Example तुम्हाला दिलंय, acetic acid treated with ammonia, it first gives ammonium acetate which on heating produces acetamide. Again, benzoic acid treated with ammonia, we got ammonium benzoate which on heating produces benzamide. Then phthalic acid on treatment with ammonia, it produces ammonium phthalate which on heating undergoes dehydration to produce phthalamide which on further heating undergoes thaliamide, आणि यालाच थॅलिमाइड सिंथेसिस रिएक्शन असंही म्हटलं जात आहे. तर थॅलिक ऍसिडचं रूपांतर थॅलिमाइड होणं मध्ये करणं त्यालाच थॅलिमाइड सिंथेसिस रिएक्शन असं म्हणता येईल. अगेन रिएक्शन इन्व्हॉल्विंग कार्बोझायलिक ग्रुप, ज्याच्यामध्ये कार्बोझायलिक ग्रुप इन्व्हॉल्व आहे अशा रिएक्शन. मग त्याच्यामध्ये पहिली रिडक्शन रिएक्शन, कार्बोझायलिक ऍसिड ऑन रिडक्शन using lithium aluminum hydride in presence of ether or diborane followed by hydrolysis, it produces corresponding alcohol. Primary alcohol तुम्हाला त्या ठिकाणी मिळून जाईल. Decarboxylation, the sodium salt of carboxylic acid on treatment with soda lime, it gives corresponding hydrocarbon. आपण बघितलंय acid sodium salt of acetic acid on treatment with soda lime, it produces methane and sodium carbonate. Then substitution reaction in the hydrocarbon part, substitution reaction in the hydrocarbon part. जो हायड्रोकार्बन पार्ट आहे कार्बोझायलिक ग्रुप सोडून जो काही ग्रुप आहे हायड्रोकार्बन पार्ट आहे त्याच्यामध्ये सबस्टिट्यूशन, मग त्याच्यामध्ये HVZ ही रिएक्शन तुम्हाला विचारली जाते. दॅट इज अल्फा हॅलोजनेशन याला म्हटलं जातं किंवा याला HVZ रिएक्शन असं म्हटलं जातं. हेल होल्हार्ड झिलेन्स्की रिएक्शन. तर हेल होल्हार्ड झिलेन्स्की रिएक्शन त्याला HVZ रिएक्शन म्हटलं जाईल. दॅट इज अल्फा हॅलोजनेशन. सो दिस कार्बोझायलिक ऍसिड ऑन ट्रीटमेंट विथ halogen in presence of red phosphorus followed by hydrolysis, it produces alpha halogenated carboxylic acid. तर अल्फा हॅलोजनेशन या ठिकाणी घडेल आणि या पद्धतीनं HVZ रिएक्शन या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर रिंग सबस्टिट्यूशन. रिंग सबस्टिट्यूशन मध्ये that benzoic acid on treatment with nitrating mixture, that is mixture of concentrated nitric acid and sulfuric acid, it produces meta nitrobenzoic acid. As like to that of aldehyde group, this carboxylic group are also meta directing. हा कार्बोझायलिक ग्रुप सुद्धा मेटा डायरेक्टिंग ग्रुप आहे. सो as it is meta directed, we got meta nitrobenzoic acid. So same as to that carboxylic acid, benzoic acid on treatment with bromine in presence of FeBr3, it produces meta bromobenzoic acid. So these are all about the reactions of the carboxylic acid. Now the last point of this chapter is uses of carboxylic acid. We know that methanoic acid, that is formic acid, is used in rubber, textile, dyeing, leather and electroplating industry. Ethanoic acid used as a solvent and it is also used as a vinegar in food industry. Hexane dioic acid, that is used in manufacture of nylon 6,6. आपण हेक्झॅन डायओआयसी ऍसिड याला ऍडिपिक ऍसिड म्हणलंय. ऍडिपिक ऍसिड आणि हेक्सामिथिलीन डायमाइन याच्यापासून नायलॉन 6,6 हा पॉलिमर तयार केलेला आहे. इस्टर्स ऑफ बेन्झोइक ऍसिड आर युज्ड इन परफ्युमरी. जे बेन्झोइक ऍसिडचे इस्टर्स आहेत ते परफ्यूम म्हणून त्यांचा वापर केला जाईल बिकॉज ऑफ दॅट प्लीजंट स्मेल. सोडियम बेन्झोएट इज युज्ड एज प्रिझर्वेटिव्ह. सोडियम सॉल्ट ऑफ बेन्झोइक ऍसिड म्हणजे सोडियम बेन्झोएट हा प्रिझर्वेटिव्ह म्हणून वापरला जातोय. अँड हायर फॅटी ऍसिड आर युज्ड इन द मॅन्युफॅक्चर ऑफ सोप्स अँड डिटर्जंट. काही साबण तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये, डिटर्जंट तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये हाय दॅट इज सोडियम सॉल्ट ऑफ और पोटॅशियम सॉल्ट ऑफ हायर फॅटी ऍसिड कॅन बी युज्ड. सो दॅट्स ऑल अबाउट अल्डिहाइड्स, कीटोन अँड कार्बोझायलिक ऍसिड. थँक यू व्हेरी मच. गुड इव्हिनिंग अँड गुड नाईट.